खोकलायला, ताप यायली, थंडी वाजायली, खूप आली, थंडी लावतो. ताप नाही काय नाही, फक्त थोडासा कफ आहे. श्रीची ताप पूर्ण कमी झाली आता. त्यामुळे मी हॅपी आहे. खोकलायला, ताप यायली, थंडी वाजायली, खूप आली, थंडी लावतो. लई टेम्परेचर आहे बा. 100-8. 100-8. आता आजीचं टेम्परेचर चेक करतो मामी. बर, कशाने झाला असेल रे श्री आजीला? एवढी ताप कस काय आली असेल रे? काय माहिती. पावसाने तुला काय वाटतंय? आजी तर घराच्या बाहेर पण जात नाही ना. नाही तरी वातावरण लय गदळ आहे ग माय. आता थोड्या वेळाने समजते है ना. तू काय लेत का तुझी? कशी करू लय बरं वाटते की ग माय. माझं वासराचं हात लय गोडायचं, लय छान चोपायचं ग माझ्या चिमणीला. माझी बाय ती ग कशी करू. काय करू ग, उतरून पडू का तुझ्याहून? एवढूशा लेकरांना तो चोपावं का पाय? आजीची सेवा करायची असते हो ना श्री. हो. माझं बाळ बघू. 99.2 F. मगाच्या पेक्षा कमी झालाय जरा. औषधानं, इंजेक्शनानं, गोळ्यानं. तुला कप झाला इथं, हे घे विक्स. विक्स खाऊ. तर आता हळदीचं दूध बनवते मी. श्रीचा खोकला आणखी काय राहिलेला नाही. दूध जर दिलं तर हळदीचं द्या, प्लेन दूध देऊ नका. सगळ्यांना जवळपास सांगते आता तिकडे उद्या पण येलेलो दूध. दूध घ्या, हळदीचं दूध. बघा यांचं काय चाललंय दोघांचं. काय खेळताय तुम्ही? सापशिडी. आता कसं वाटतंय बाळाला? छान छान वाटतंय. खोकला खोकला काय म्हणतोय? बाय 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 म्हणतोय. आता झूट नाही बोलना. रात्री ताप येतो त्याला गेले 3. डॉक्टर तर म्हणलेत की 4 तासाला त्याला डोस द्या म्हणून. आणि आता श्रीमंत सरकारांना पण घेरले. आईला काल ह्यांना आणि श्रीला रात्रीपासून, म्हणजे आता आज यांना मगापासून सुरू झालंय ना. काय काय होईल? अंगदुखी, ताप, कणकण, थंडी हे 7च आलेली आहे, त्यामुळे तसं होतंय. होईल 1-2 दिवसात रिकवर. दे बाळा घे. प्यायला पाहिजे. स्ट्रॉंग कसा होणार तू? पिते श्री नका हो खेळ तुम्ही त्याच्यासोबत. राहू दे खेळू नका. पिणार का दूध? श्री दूध पिणार का? बघ चेहरा किती लाल झालाय तुझा. आता ताप नाहीये. आणि तुमच्या सगळ्यांचं होतं की श्रीची तब्येत कशी आहे सांग, तर आता बरं आहे ना. आणखी उद्या रुटीन. त्याला 4 तासांनी ते औषध दिल्यानंतर कंट्रोल मध्ये राहते, पण रात्री पण खूप ताप आलेला आहे ना. पण डॉक्टर म्हणले की होणारच. आणि 3 दिवस हे केल्याशिवाय चेकअप वगैरे, म्हणजे ब्लड चेकअप 3 दिवसांनीच होणार. आणि उद्या जर नाही राहिलं तर मग ब्लड टेस्ट. बघा यांचं सापशिडी खेळणं चाललंय. आणि आई वरती आहे. आई पण आजारी आहे, कारण बहुतेक तिला जागरणामुळे झालं असेल किंवा श्रीमुळे इन्फेक्शन आहे ना. रात्रभर सगळेच आम्ही जागे होतो. तिला खूपदा म्हणलं तू आराम कर, तिने काय ऐकलं नाही. आणि सकाळी परत तिला त्रास व्हायला लागला. तिला दवाखान्यात हे घेऊन गेले. वापस आल्यानंतर गोळ्या औषधं दिले की ह्यांना पण त्रास सुरू झाला.
आता जर बरी म्हटलं या सगळ्या ह्याच्यामध्ये स्ट्रॉंग आहे सगळ्यात. तर मी एकटीच आहे, कारण मला आणखी ताप वगैरे काय आलेला नाही. हा विकनेस आहे, झोप नसल्यामुळे कदाचित तसं होत असेल मला. पण यांना जशी ताप आली आहे किंवा आईला एकदम कडकून, तर तसं मला झालेलं नाही अद्यापही. आणि पिल्लू तर बघा इथं असे. आणि खूप जण म्हणत होते की श्रीची दृष्ट काढा, तर काढली आहे दृष्ट त्याची, है ना बाळ. आणि आता ताप कमी झालाय त्याचा, तर बघू आता कसं. आणि हे शेअर करायचं कारण एवढंच आहे की बऱ्यापैकी आपले व्ह्युअर्स म्हणजे काही त्यात डॉक्टर आहेत, फार्मासिस्ट आहेत, त्यांच्याकडनं काहीतरी सल्ला मिळेल. कारण आम्ही खूप रात्री घाबरलेलो होतो, खूप म्हणजे खूप. कारण त्याचा फिवर शेवटी 103 फॅरनहाईट पर्यंत गेलेला. त्यामुळे ना काहीतरी तुमच्याकडनं सल्ला मिळेल आणि खूप त्यातनं छान सजेशन दिले सगळ्यांनी, खूप काळजी दाखवली, त्याबद्दल खरंच तुमचे आभार. आणि रिअली आम्हाला जाणीव झाली की तुम्ही आमची फॅमिलीच आहे आणि आपण आपल्या फॅमिलीपासून काही लपवून ठेवत नाही. तसंच अगदी त्याप्रमाणे सगळ्यांनी खूप प्रेम दाखवलं व्हिडिओला. आणि श्रीचं चाललं की पप्पा डाव तुमच्यावर आहे का खेळ असलं. यांना पण खूप. चला आता माझी ड्युटी चालू आहे. मला आता एवढंच विश करतोय आम्ही की मी आजारी पडू नये, नाहीतर मग लय अवघड आहे सगळं. अजिबात नाही करायचं काय. श्री अजिबात का नकोले. नाही आवडत मला. काय पितोय? ORS इलेक्ट्रॉल. छान वाटायला लागले तुला त्याच्यामुळे आता. आणि किती किती वेगवेगळे फ्लेवर आहेत, आहे ना रे बाळा. थोडस आज जरा बरं वाटायला लागले श्रीला. थोडा बरं झाला. हाती काळा हाती घोडा दिसतो, वाड्या आल्या गेल्याची काळ्या कुत्रीची मॅडम उद्याची राहणार त्याची थोक. गरम आहे माझ्या वासराला. भरलेलं आहे बाबा. एकटंच निघालं एवढ्या दिवसात भरलेलं, नाही तर सगळे असे. आता बरं वाटतं बघ तुला. नारळ पाणी पिलं का म्हणजे सलाईन सुद्धा लावायची गरज नाही पडत तितकी. श्रीला तर त्यांनाच फरक वाटायला, जरा उड्या मारायला. आता तेवढं संपवायचं आणि मग गरम गरम जेवण करून गोळ्या खाऊन झोपायचं. झोपले ग पिल्लू माझं. मग कशी आहे तब्येत आता तुमची? माझी ठीक आहे आता. डोळे खोल गेलेत जरा, गालमध्ये गेलेत थोडे. लगेच काय नाही, ताप नाही काय नाही, फक्त थोडासा कफ आहे. श्रीची ताप पूर्ण कमी झाली आता, त्यामुळे मी हॅपी आहे.